नमस्कार मित्र मैत्रिणींनो, जय शिवराय। MPSC UPSCसाठी उपयुक्त असे GK चालू घडामोडी पुस्तके आज पाहणार आहोत। त्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य सेवा, रेल्वे भरती, कृषी सेवक, PWD असे अनेक पदासाठी व त्यांच्या अभ्यासासाठी फायदेशीर असे पुस्तके आहेत। ह्यामध्ये अजून राजकीय माहिती, खेळाडूविषयक माहिती व राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय चालू घडामोडीची माहिती समाविष्ट आहे। आपल्याला ह्या पुस्तकांची खरेदी करायची असेल तर अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊ शकता। आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।